पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या सावंतवाडीतील एका तिकीट विक्रेत्याच्या दुकानावरती रेल्वे सुरक्षा दलाच्या पोलिसांनी बुधवारी दुपारच्या सुमारास छापा टाकला। या प्रकरणी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, तसंच त्याच्या ऑफिसमधील साहित्य देखील ताब्यात घेण्यात आलं आहे। पाहूयात। सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात चाकरमानी मुंबईवरून येत असतात। त्यांना वेळेवर तिकीट उपलब्ध होत नसल्यानं ते खाजगी एजन्सीकडून तिकिटे काढतात। याचाच फायदा काही एजंट घेतात आणि अव्वाच्या सव्वा दर आकारून अनधिकृतपणे तिकिटे काढतात। याच्यावर आता रेल्वे पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली आहे। सावंतवाडी रेल्वे स्थानकात या घटनेची नोंद करत संशयिताला कणकवली रेल्वे स्थानकात आणलं असून त्या ठिकाणी त्याची कसून चौकशी सुरू आहे। त्यामुळे रेल्वे तिकीट बुकिंगचा काळाबाजार होत असल्याचं यातून स्पष्ट होत आहे। आता अशा प्रकारे तिकीट बुकिंग करणाऱ्या इतर सेंटरवरही कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे। सिंधुदुर्गात रेल्वे तिकीट काळाबाजार करण्यासंदर्भात एक सावंतवाडीतील एकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे। बुधवारी सायंकाळच्या सुमारास मडगाव RPF पोलिसांनी या सावंतवाडीतील एका रेल्वे तिकीट एजंटच्या ऑफिसवर धाड टाकली। त्याच्यानंतर त्याच्या ऑफिसची झाडाझडती घेण्यात आली आणि झाडाझडतीमध्ये रेल्वे त्याचे जे लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, प्रिंटर, त्याचे साहित्य चेक केलं आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्थ तिकीटं आढळली आणि त्यानंतर मग त्याच्यासहित त्या ऑफिसच्या सामानासहित त्यांना कणकवली रेल्वे स्थानकाच्या इथे RPFचं ऑफिस आहे, इथे घेऊन आले। काल सायंकाळी रात्रभर त्याची चौकशी करण्यात आली आणि त्या एजंटची आणि त्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर करणार आहेत अशी माहिती समजत आहे। त्यामुळे सध्या सिंधुदुर्गामध्ये रेल्वे तिकिटात काळाबाजाराचा सुळसुळाट सुरू आहे। सध्याच्या परिस्थितीत कोकण रेल्वे म्हटले की मुंबईवरून येणारे जे चाकरमानी आहेत ते मोठ्या प्रमाणात येत असतात। त्यामुळे प्रत्येकाला तिकीट हवं असतं, पण लवकरात लवकर तिकीट काढण्यासंदर्भात प्रत्येकजण कितीही पैसे मोजण्यास तयार असतात, पण त्याचाच फायदा काही एजंट उचलतात आणि त्यानंतर मग हे एजंट पैसे जास्त आकारतात आणि अनधिकृतपणे हे तिकीट काढतात। आणि त्या दरम्यान या आधी देखील अशा पद्धतीने कोकण रेल्वे मार्गावर ज्यावेळी जे गणेश चतुर्थीच्या दरम्यान काही ओपनिंग होतात गाड्या, 3 महिने आधी ज्या गाड्या ओपनिंग होतात आणि त्यावेळी सकाळी 8 वाजता काही सेकंदातच आणि काही सेकंदातच ही तिकीटं, रेल्वे तिकीटं फुल झाली होती आणि त्यामुळे हा मोठा काळाबाजार झाल्याचे वर्तवण्यात आले होते। त्या संदर्भात लोकप्रतिनिधी असतील, नेते मंडळी असतील, यांनी रेल्वे मंत्र्यांकडे चौकशीची विनंती देखील केली होती। पण त्यानंतर आता पुन्हा ही जो रेल्वे तिकीट काळाबाजार आहे तो सध्या सिंधुदुर्गात उघड होत आहे। आपण सावंतवाडीतील एका रेल्वे तिकीट एजंटाला मडगाव येथील पोलिसांनी छापा टाकून त्याला कणकवली येथे RPFच्या इथे आणलेला आहे आणि आज त्याला न्यायालयात हजर करणार आहे। त्यामुळे जी रेल्वे तिकीट काळाबाजार हा जोरात चालू आहे, त्यामुळे जे प्रवासी आहेत, जे तिकीट काढणारे जे कस्टमर आहेत, त्यांनी सावध राहण्याची गरज आहे। कारण कुठे ना कुठेतरी आपण फसू शकतो, आपण याच्यामध्ये अडकू शकतो आणि त्या संदर्भात जर समजा आपण काळजी घेतली तरच एक घडेल। रेल्वे RPFच्या वतीने सर्वच जी कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, जी रेल्वे स्थानक आहेत, त्यामुळे जे सर्व एजंट आहेत त्यांची आता झाडाझडती घेणार आहेत। त्यामुळे कुठेतरी ही जी माहिती आहे ती सगळ्यांना समजूत आणि जनजागृती व्हावी, कारण रेल्वे तिकीट काळाबाजार हा जोरात सुरू आहे। एजंटांपासून सर्वांनी सावध राहणे हीच एक बाब महत्त्वाची आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।